धिटकूचं धाडस. टणटणी हरणीचं धिटकू नावाचं गोड पिल्लू होतं. इवलुसा गोंडस धिटकू खरंच पिटुकला होता. त्याच्या मित्रमंडळींचा लाडका होता. ए धिटकू, तू दिसायला किती गोड आहेस रे, सगळी पिल्लं त्याला म्हणायची. हो ना, तुझा रंग कसा आहे रे, मस्त फिकट तपकिरी, आणि पाठीवर पांढऱ्या ठिपक्यांची नक्षी, इवलुशी शेपूट आणि पिटुकले कान. धिटकूचे मित्र त्याचं कौतुक करायचे. जरा कुठे खुट्ट झालं की धिटकूचे कान लगेच ताठ व्हायचे. आपण नाही कुणाला घाबरत, हे धिटकूचं आवडतं वाक्य होतं. पण धिटकू एवढा लहान होता की त्याच्या आईला म्हणजे टणटणी हरणीला त्याची खूप काळजी वाटायची. धिटकू बाळा, काळजी घेत जा रे. अरे जंगल आहे इथे. इथे वाघ, सिंह, लांडगे, तरस, कोल्हे असे सगळे प्राणी राहतात. कुठेतरी उड्या मारत जाशील आणि एखाद्या वाघाच्या नाहीतर सिंहाच्या तावडीत सापडशील, रस्ता चुकशील, हरवशील. टणटणी हरणी त्याला काळजीनं सांगायची. आपण नाही कुणाला घाबरत, धिटकू सांगायचा. अरे असं म्हणून कसं चालेल, जंगलात प्राणीच नाही, कधी कधी शिकारी पण येतात बरं. त्यांनी तुला जाळ्यात पकडून नेलं तर? काळजी घेत जा रे बाळा, आईचं ऐकत जा. टणटणी हरणी त्याला बजावायची. त्याचा उपद्व्यापी स्वभाव तिला माहीत होता. धिटकूला प्रत्येक नव्या गोष्टीचं कुतूहल असायचं. एकदा तर मज्जाच झाली. धिटकूनं मधमाशांचं पोळं पहिल्यांदाच बघितलं होतं. किती मस्त आहे हे, ब्राऊन ब्राऊन गोळ्या गोळ्यांचं घर. कुणाचं घर असेल हे? आणि हा घू घू आवाज कुठून येतोय, असं म्हणत धिटकू त्या पोळ्याच्या अगदी Sample complete. Ready to continue?